कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा। परशुराम घाटामध्ये 3 वाहनांचा भीषण अपघात झालेला आहे। परशुराम घाट सद्यस्थितीमध्ये वाहतुकीला अत्यंत धोकादायक ठरू लागलेला आहे। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील परशुराम घाटामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या गर्डरवरती ट्रक आदळला आणि तिहेरी अपघात झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली। बस, कंटेनर आणि ट्रक एकमेकांना धडक लागून हा अपघात घडलेला आहे। ट्रकच्या दर्शनी भागाचं नुकसान होऊन कंटेनर रस्त्यावरतीच कलंडलेला आहे। घाटातील अपघातांची मालिका सध्या सुरू आहे। डोंगरातील भराव खाली आल्यानं तिथे रस्त्याच्या कडेलाच सुरक्षेसाठी सिमेंटचे गर्डर ठेवण्यात आलेले होते। मुंबईहून गोव्याच्या दिशेने निघालेल्या ट्रक आणि गर्डरवरती आदळल्यानं हा अपघात झालाय। सुट्टीच्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची वर्दळ सुरू राहिल्यानं या परिसरामध्ये अर्धा तास वाहतूक कोंडी होत आहे आणि या मार्गावरती 24 तास अवजड वाहनांची वर्दळ पाहायला मिळते। अशा एकूण परिस्थितीमध्ये परशुराम घाट सध्या वाहतुकीस धोकादायक ठरू लागलेला आहे। कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी।